नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला वेज डालच्या बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। गाजर घेतलेले आहेत, दुधी भोपळा घेतलेला आहे आणि वांग एक घेतलेलं आहे। तर दुधी भोपळा जास्त घेतला तरी चालेल, गाजर जर आवडत असेल तर घ्या, नाहीतर दुधी भोपळा आणि वांग घेतलं तर चालेल। तुरीची डाळ घेतलेली एक वाटीभर मी शिजवून घेतलेले, कुकरला 4 शिट्ट्या लावून बघा शिजवून घेतलेले। एक मोठा कांदा असा पातळ कापून घेतलेला आहे बघा। एक मोठं टमाटर कापून घेतलेला आहे। कढीपत्ता फोडणीसाठी, जिरे मोहरी घेतली, हळद घेतलेली, लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे 1 चमचा, काळा मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल म्हणजे कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे, हिंग घेतले फोडणीसाठी, कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला चिंचेचा कोळ पाहिजे, पाणी घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल टाकून घेतलेलं आहे, तर चांगलं तेल गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे, जिरे जरा जास्त टाकायचं, मोहरी कमी टाकायची, कढीपत्ता। आता ह्याच्यामध्ये बघा कांदा टाकून घेऊया आणि कांदा चांगला लाल होस्तोवर भाजून घ्यायचा आहे। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये हिंग 2 चिमूट हिंग घेतलेला आहे, हिंग पावडर। त्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचं टोमॅटो घेतलेला आहे, 1 चमचा लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे। आता हे आपण जरासे आलं सॉफ्ट होस्तोवर बारीक गॅस करून जरा 1 मिनिटभर ना झाकण ठेवूया। याच्यावर आपण बारीक गॅस केलेला आहे, तेव्हा आपण हे झाकण ठेवूया। स्लो गॅसवर बघा 1 मिनिटभर मी झाकून ठेवलं होतं। तर आपलं बघा टमाटर पण सॉफ्ट झालेलं आहे। मुलं कशी भाजी बिजी खात नाहीत ना, त्यामुळे ह्या डालच्यामध्ये तुम्हाला आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता, छान लागतात। जास्त करून आपण हॉटेलमध्ये वगैरे खाल्लं तर दुधी आणि वांग जास्त असतं, पण आपण जर आपल्या इच्छेनुसार जर अजून भाज्या घातल्या वेगवेगळ्या तर हे खायला छान लागतं आणि मुलांच्या बी पोटात जातं सगळं। तर आता ह्याच्यामध्ये बघा हळद टाकलेली आहे आणि गॅस स्लो बारीकच आहे। आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर टाका। हा मी काळा मसाला टाकलेला आहे। जर काळा मसाला कोल्हापुरी मसाला जर बनवला असेल ना, तर गरम मसाला बनवायची जरूरत नाही, तर छान मसाला झालेले आहेत आपले सगळे। व्हिडिओ हळदीची वगैरे मी असे सगळ्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत। वेज गरम मसाला पण टाकलेला आहे। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडीशी मी टाकलेली आहे बघा, कलरसाठी म्हणून ही टाकलेली आहे मी। आणि काळ्या मसाल्याला सुद्धा आपल्या कलर भरपूर आहे, गरज नाही असं टाकायची सुद्धा। आता ह्याच्यामध्ये बघा आपण ह्या भाज्या टाकून घेऊया। तर मी ह्याच्यामध्ये 1 गाजर टाकलेलं, 1 वांग आणि थोडासा दुधी भोपळा टाकलेला आहे, कारण ही मी थोड्या प्रमाणात तुम्हाला भाजी दाखवत आहे। दुधी भोपळ्याची वरची साल काढून घ्यायची, नाहीतर मग ती शिजत नाही। मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये ना मी मोठं मीठ वापरलेलं आहे, चवीनुसार मीठ टाका। आता आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया। तर आता तुमची किती माणसं असतील त्याप्रमाणे तुम्ही घ्या, पाणी टाका। तर मी आता 1 ग्लास टाकलेला आहे, मी आता अजून 1 ग्लास टाकते आणि एकदम हे सगळं सॉफ्ट शिजून द्यायचं। भाज्या सगळ्या आपल्या सॉफ्ट झाल्या पाहिजे तेवढं शिजवून द्यायचं। तर बघा ह्या आकाराचे मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपण आता ह्याला झाकून ठेवूया आणि गॅस थोडा मी फास्ट करते। उकळी आली की आपण मग गॅस बारीक करूया। स्लो गॅसवर बघा आपल्याला हे शिजत ठेवलं होतं। तर भाज्या बघा आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत, कारण आपल्याला अजून ह्याला शिजवायचे, कारण आपल्याला ह्यात डाळ टाकलेली नाही आहे। चिंचेचा कोळ टाकायचे, एकदम असं गाळ शिजली तर आणि चव लागते त्याला छान। तर आता ह्याच्यामध्ये बघा हे मी चिंच भिजत घातली होती,
तर त्याचा कोळ बघा एकदम असा पातळ असा कोळ टाकून द्यायचा. ही घरची चिंच आहे. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे. तर गूळ तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त. तर मी 1 चमचा गूळ टाकलेला आहे. हे बिन केमिकलचा गूळ आहे, केमिकल नाही आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया. तर ही तुरीची डाळ बघा मी शिजवलेली आहे, 4 शिट्ट्या करून शिजवलेली आहे. तर बघा ही अशी शिजलेली आहे. तर मी 2 चमचे डाळ टाकलेली आहे. आता हे ह्याच्यामध्ये आपण जर हे शिजवलं ना तर हे सगळ्याचं अजून डाळ अजून शिजेल त्यामध्ये, कारण डाळ भरपूर शिजलेली आहे. तर तिचा अजून गाळ होईल. तर अशी बघा डाळ शिजली एकदम. तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर थोडीशी टाकूया. आणि ह्याला एकदम स्लो गॅसवर का नाही अजून आपण हिला 10 मिनटं शिजवून देऊया, कारण हे आपल्या भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. तर हे अजून शिजेल आणि ती चव त्यात छान उतरेल ना. हे खायला चवीला ते छान लागते. तुम्ही ही रेसिपी करून बघा, मस्त लागते, एकदम टेस्टी. तुम्ही भातावर खा. तर आता मी झाकून ठेवते आणि स्लो गॅसवर एक 10 मिनटं मी शिजवून देते चांगलं. स्लो गॅसवर बघा मी 10 मिनटं झाकून ठेवलं होतं डाळ टाकल्यानंतर. बघा किती घट्ट झालेलं आहे. तर ही रेसिपी ना बघितल्या एक लाईक करा आणि कमेंट करा. हे बघा एक तशी घट्ट झालेली आहे. तर तुम्ही भातावर खाऊ शकता, पुरीवर खा, चपातीवर खा. तर वास छान असा सुटलेला आहे. जर ही रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर बी करा.